रामकृष्णारी आजपासून आपण अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाच्या विशारदपर्यंतचा अभ्यासक्रम व्हिडिओद्वारे करणार आहोत त्यापैकी पहिल्या प्रारंभिक परीक्षेचा अभ्यास आज आपण पाहणार आहोत पहिल्या परीक्षेसाठी सहा राग असतात त्यातील भूपराग भीमपलास राग व बागेश्री रागाचा परिचय व बंदेश आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिली व त्याचा अभ्यास केला आज आपण खमाज रागाचा परिचय व त्याची बंदिश पाहणार आहोत तेव्हा घर बसल्या व्हिडिओद्वारे अभ्यास करा लक्ष देऊन ऐका आणि काही अडचण अथवा न समजल्यास संपर्क साधावा राग खमाज या रागाला दोन्ही निषाद लागतात आरोहात रिषभ वर्ज बाकी सर्वस्वर शुद्ध लागतात वादी गंधार संवादी निषाद जाती शाढव संपूर्ण थाट खमाज गानसमय रात्रीचा दुसरा प्रहर आरोह सा अवरोह पकड़ गमा बाधानी धा पधा ग प सा गमा म प आ आ आ आ, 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 आ। बंदिश भरन जात जल भूप निहारी भर जल बपनि हारी भर जल बपनि हारी नीसा स निध गपमग पध पसा नीशा नीशा पध ग भरण जात जल भूपनि मगरो मगरोत ठाडे नाई मत ठाडे केशनकनाय गम गम रे गसा गम पध ग पग ग मग मरे ग म पध ग पग मगरुकतठाणे किशन कनायि मानत नही माटु किया मूरि पूरि मनतनहि मटु किया मोरि फुरि ग म पध पधनिसा निध प गनिध पग म पध पध निध पगम पनिध पगम मानतना हि मु किया मूरि पूरि भरण जाता जल भूपनिहारी <laughs> लगत

मै बीणा जला भारं सी ज मै पधारे मरणी सा वनि सारसी ध पगम पधारे मरणि सा वनि सरसी ध बीना जा भार भारण जात जल भूपणि हरि जात जल हारी, हि भारणत जल भर